नमस्कार, मी दीपाली बालविश्व मराठी वेबमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उन्हाळ्यामध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला होऊ नये किंवा कोणत्याही व्हायरल इन्फेक्शनचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही काय काळजी घ्यायला हवी, कोणत्या खास टिप्स तुम्ही फॉलो करायला हव्यात। कारण उन्हाळ्यामध्ये जेव्हा लहान मुलांना किंवा बाळाला सर्दी होते तेव्हा ती आटोक्यात यायला देखील खूप वेळ लागतो आणि त्याचा त्रास हा लहान बाळाला किंवा मुलांना हा जास्त होतो। एक वेळ जेव्हा हिवाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये मुलांना सर्दी होते त्यावेळी मुलांना आपण गरम कपडे घालायला देऊ शकतो किंवा आहारामध्ये गरम पदार्थांचा समावेश करू शकतो किंवा आपल्या ज्या होम रेमेडीज आहेत त्या देखील करू शकतो की जेणेकरून सर्दी ही लवकर आटोक्यात येते। परंतु उन्हाळ्यामध्ये काही गोष्टी किंवा स्पेशल अशा काही गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं, काही योग्य अशी काळजी घेतली तर मुलांना उन्हाळ्यामध्ये देखील सर्दी, कफ, खोकला होण्यापासून तुम्हाला दूर ठेवता येतं किंवा प्रोटेक्ट करता येतं। सो चला फटाफट व्हिडिओ स्टार्ट करूया। व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केलं असेल, आतापर्यंत सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राइब करा जेणेकरून असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्या भेटीला येतील। त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर ते देखील कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पॅरेंट्ससोबत शेअर करा जेणेकरून त्यांना देखील त्याची मदत होईल। उपचारापेक्षा प्रतिबंध बरा असं आपण नेहमी म्हणतो आणि मानतो सुद्धा। बदलत्या ऋतुमानानुसार आपल्या राहणीमानामध्ये, आहारामध्ये, विहारामध्ये देखील बदल करणं खूप गरजेचं आहे। लहान मुलांच्या बाबतीमध्ये याची आवश्यकता खूप जास्त असते कारण आपल्याप्रमाणे लहान मुलं देखील त्यांच्या शरीराचं तापमान हे रेग्युलेट करू शकत नाहीत किंवा नियंत्रित करू शकत नाहीत। ॲज अ पॅरेंट आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं, विशेष लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे। सगळ्यात आधी तर पाहूया की लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये सर्दी होण्याचे काय कारण आहेत किंवा कोणत्या गोष्टींची तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे। पहिलं मेन रिझन आहे जेव्हा मुलांच्या आहारामधलं पाण्याचं प्रमाण कमी होतं किंवा शरीराला लागणारी जी काही पाण्याची पातळी आहे ती इम्बॅलन्स होते, त्यावेळी मुलांना हे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत हे पटकन कॅच करतात, म्हणजेच मुलांना सर्दी, कफ, खोकला हा खूप लवकर होतो। सो मेक शुअर की उन्हाळ्यामध्ये मुलांच्या आहारामध्ये जास्तीत जास्त पाण्याचा समावेश असावा, तरल पदार्थ, द्रव पदार्थ किंवा लिक्विड पदार्थांचा समावेश मुलांच्या आहारामध्ये असायला हवा। बाळ जर 6 महिन्यापेक्षा लहान असेल सो अशा वेळी त्या बाळाला जास्तीत जास्त ब्रेस्ट फीडिंग करणं, जास्तीत जास्त आईचं पोषक आणि पुरेसं असं दूध देणं गरजेचं आहे। या अगोदर देखील चॅनलवरती आपण बाळाला पाणी कधी द्यायला हवं, कसं द्यायला हवं आणि किती प्रमाणामध्ये द्यायला हवं याबद्दल एक डिटेल व्हिडिओ पोस्ट केलेला आहे। जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आय बटनवरती क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल। सो 6 महिन्यापेक्षा मोठ्या मुलांच्या आहारामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त लिक्विड पदार्थांचा समावेश करायचा आहे। यामध्ये मग ज्युसेस असतील, मिल्कशेक्स असतील किंवा लिंबू पाणी आहे, कोकोनट वॉटर आहे किंवा आणखी जे काही पाणी आहे याचं प्रमाण हे योग्य प्रमाणामध्ये असायला हवं की जेणेकरून वाढत्या तापमानाबरोबर जी शरीराची पाण्याची रिक्वायरमेंट वाढलेली आहे ती देखील भरून निघेल आणि मुलांना डिहायड्रेशनचा त्रास होणार नाही। लहान मुलामध्ये किंवा बाळामध्ये डिहायड्रेशन झालेलं आहे किंवा बाळाला आवश्यक तेवढं पाणी मिळत नाही हे कसं तुम्ही चेक करू शकता किंवा याचे काय लक्षण आहेत। सगळ्यात पहिलं लक्षण हे आहे की बाळ जर युरिन करण्याचं जे प्रमाण आहे बाळाचं हे कमी झालं असेल, म्हणजे बाळ सुसू करण्याचं जे प्रमाण आहे हे जर कमी झालं असेल सो अशा वेळी तुम्ही म्हणू शकता की बाळाचं डिहायड्रेशन होत आहे किंवा बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये पाणी मिळत नाही। त्याचबरोबर आणखी एक गोष्ट तुम्हाला ऑब्झर्व करणं गरजेचं आहे, बाळ जेव्हा सुसू करतो किंवा युरिन पास करतो तेव्हा ती युरिन जर खूप जास्त पिवळ्या कलरची असेल, खूप डार्क येलो कलरची जर सुसू असेल, त्याचबरोबर त्याचा वास येत असेल सो अशा वेळी तुम्ही म्हणू शकता की बाळाला डिहायड्रेशन झालेलं आहे किंवा बाळाला पुरेसे पाणी मिळत नाही। त्याचबरोबर जर बाळाचे ओठ कोरडे पडत असतील, बाळाची त्वचा आहे ती देखील कोरडी झालेली असेल किंवा बाळ जेव्हा रडतो त्यावेळी बाळाच्या डोळ्यामधून येणारे अश्रू आहे त्याचं प्रमाण कमी झालेलं असेल किंवा येतच नसेल सो अशा वेळी तुम्ही म्हणू शकता की बाळाला डिहायड्रेशन झालेलं आहे आणि त्यावेळी लवकरात लवकर डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर बाळाच्या आहारामधलं पाण्याचं प्रमाण देखील वाढवणं गरजेचं आहे। नेक्स्ट रिझन हे आहे, जर मुलांच्या आहारामध्ये किंवा बाळाच्या आहारामध्ये थंड पदार्थांचा खूप जास्त समावेश झाला, स्पेशली जे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवलेले असतात, म्हणजे आईस्क्रीम आहे किंवा फ्रीजमधले ज्युसेस आहेत, फ्रीजमधलं थंड पाणी आहे, मिल्कशेक्स आहेत किंवा थंड दूध आहे, याचं प्रमाण जर मुलांच्या आहारामध्ये खूप जास्त झालं सो अशा वेळी देखील मुलांना सर्दी, कफ, खोकला हा होऊ शकतो। सो लहान मुलांच्या आहारामध्ये किंवा बाळाच्या आहारामध्ये हे जे काही फ्रीजमधले पदार्थ आहेत हे तुम्हाला बिलकुल टाळणं गरजेचं आहे। या दरम्यान तुम्ही जर थंड पाणी प्यायचं असेल तर एक वेळ मुलांना माठामधलं तुम्ही पाणी देऊ शकता, पण फ्रीजमधलं पाणी तुम्हाला बिलकुल बाळाला द्यायचं नाही किंवा फ्रीजमधले पदार्थ देखील बाळाला द्यायचे नाहीत। खूप जास्त कमेंट्स येतात की आईने किंवा ब्रेस्ट फीडिंग मदरने आईस्क्रीम खाल्लं किंवा थंड ज्यूस घेतले किंवा थंड पदार्थ खाल्ले तर बाळाला सर्दी होते का? लक्षात ठेवा की बाळाला सर्दी तेव्हा होते जेव्हा आईला सर्दी होते। जर आईस्क्रीम खाल्ल्याने किंवा दही खाल्ल्यामुळे किंवा आणखी थंड पदार्थ खाल्ल्यामुळे जर आईला सर्दी नाही झाली तर बाळाला देखील सर्दी होणार नाही, कारण सर्दी, कफ, खोकला हे जे काही व्हायरल आहेत, हे जे रोग आहेत हे संसर्गजन्य रोग आहेत। जर
आईला सर्दी झाली तर आईसोबत बाळ हा नेहमी असतो आणि त्यामुळे बाळाला देखील सर्दी होऊ शकते. नेक्स्ट रिझन हे आहे, जर तुम्ही लहान मुलांसाठी किंवा बाळासाठी एसी, कूलर, फॅन हे योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य ती काळजी घेऊन जर वापरत नसाल, सो अशा वेळी लहान मुलांना किंवा लहान बाळाला सर्दी होण्याचे खूप लवकर चान्सेस असतात. घरामधलं टेम्परेचर आहे किंवा घरामध्ये थोडंसं थंड वाटण्यासाठी ऑफकोर्स तुम्ही फॅन लावू शकता, एसी लावू शकता किंवा कूलर लावू शकता, परंतु तुम्हाला योग्य ती काळजी घेणं, योग्य ती दक्षता घेणं हे खूप गरजेचं आहे. स्पेशली जेव्हा तुम्ही लहान मुलांच्या रूममध्ये किंवा लहान बाळाच्या रूममध्ये एसी, फॅन, कूलर लावता, त्यावेळी तुम्हाला लक्षात हे घ्यायचं आहे की हे जे काही एसी आहे, फॅन आहे, कूलर आहे, याची डायरेक्ट एअर बाळाच्या अंगावरती येणार नाही किंवा बाळाच्या अंगावरती याची डायरेक्ट हवा येणार नाही. एकदा रूममधलं टेम्परेचर हे थोडंसं थंड झालं, टेम्परेचर रेग्युलेट झालं, त्यानंतर तुम्ही एसी, फॅन, कूलर हे बंद करू शकता. स्पेशली तुम्हाला काळजी घ्यायची आहे तेव्हा जेव्हा रात्री बाळ झोपलेला असतो, कारण रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही एसी, फॅन, कूलर लावता त्यावेळी रूम एकतर बंद असते आणि अशा वेळी रूममधलं जी आर्द्रता आहे किंवा दमटपणा आहे हा खूप जास्त वाढतो आणि त्यामुळे मुलांना सर्दी, कफ, खोकला होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. सो हे होऊ नये म्हणून तुम्ही काय करू शकता, रात्रीच्या वेळी किंवा दिवसा देखील जेव्हा तुम्ही बंद रूममध्ये फॅन, कूलर लावता त्यावेळी रूमची जी काही खिडकी आहे ही खिडकी तुम्हाला थोडीशी ओपन ठेवणं गरजेचं आहे, उघडी ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून बाहेरची जी मोकळी हवा आहे ही रूममध्ये येईल, हवा ही खेळती राहील आणि दमटपणा आहे हा कमी होईल, आर्द्रतेचं प्रमाण कमी होईल आणि मुलांना सर्दी, कफ, खोकला हा होणार नाही. जर इन केस तुम्ही खिडकी उघडी ठेवू शकत नसाल किंवा ठेवणं शक्य नसेल, सो अशा वेळी तुम्ही एक काम करू शकता, घरामध्ये किंवा बाळाच्या रूममध्ये जिथे तुम्ही फॅन, कूलर लावलेला आहे तिथे त्या रूममध्ये तुम्ही एका बकेटमध्ये पाणी भरून ठेवू शकता किंवा एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी ठेवू शकता. या पाण्यामुळे काय होतं की हवेमधलं जे आर्द्रतेचं प्रमाण आहे हे मेंटेन राहतं, खूप जास्त दमटपणा वाढत नाही आणि त्यामुळे बाळाला सर्दी, कफ, खोकला होत नाही. सो या पद्धतीने जर तुम्ही बाळासाठी एसी, फॅन, कूलर वापरत असाल तर ते बाळासाठी बिलकुल सेफ आहे, तुम्ही इझिली वापरू शकता, त्यामुळे बाळाला सर्दी, कफ, खोकला हा होणार नाही. दुसरं कारण हे आहे, जर तुम्ही बाळ जेव्हा घरामध्ये असतो तर ऑफकोर्स तुम्ही एसी, फॅन, कूलर लावलेला असतो की ज्यामुळे घरामधलं जे वातावरण आहे, तापमान आहे हे कंट्रोलमध्ये असतं किंवा थंड असतो. जेव्हा तुम्ही बाळाला बाहेर घेऊन जाता तेव्हा बाहेर एकतर खूप प्रखरता आहे, तापमान खूप वाढलेलं आहे आणि हा जो काही इन्स्टंट बदल आहे तापमानामधला, हा बदल बाळाची बॉडी किंवा बाळाचं शरीर हे सहन करू शकत नाही आणि त्यामुळे सर्दी, कफ, खोकला हा लवकर होतो. सो जेव्हा तुम्ही बाळाला घरातून बाहेर घेऊन जाणार आहात किंवा लहान मुलं देखील खेळण्यासाठी बाहेर जात आहेत त्यावेळी तुम्हाला काळजी फक्त हे घ्यायची आहे की बाळाला जेव्हा तुम्ही घरातून बाहेर काढणार आहे त्या अगोदर अर्धा ते पाऊण तास घरामधले जे एसी, फॅन, कूलर आहे हे सगळं बंद करा. घरामधले जे तापमान आहे हे नॉर्मल होऊ द्या, टेम्परेचर आहे हे नॉर्मल होऊ द्या, त्याचबरोबर बाळाच्या शरीराचं देखील टेम्परेचर हे नॉर्मल होईल आणि जेव्हा बाळ बाहेर जाईल त्यावेळी हा जो काही तापमानामधली तफावत आहे ही थोडीशी कमी होईल, म्हणजे सर्दी, कफ, खोकला होण्याचे चान्सेस देखील कमी होतील. नॉर्मली लहान मुलांच्या बाबतीमध्ये जे दुपारची वेळ आहे म्हणजे 12 ते 4च्या दरम्यान जी वेळ आहे या वेळेमध्ये मुलांना बाहेर खेळण्यासाठी असेल किंवा फिरण्यासाठी आहे, बाहेर पाठवू नका. या वेळेमध्ये मुलांना घरामध्येच खेळू द्या किंवा घरामध्येच तुम्ही एंटरटेन करू शकता, कारण या दरम्यान बाहेरची जी प्रखरता आहे तापमानामध्ये खूप जास्त वाढ झालेली असते आणि अशा वेळी मुलं हे जर उन्हामध्ये खेळली किंवा उन्हामध्ये खूप जास्त वेळ राहिली तर मुलांना सर्दी, कफ, खोकला होऊन आजारी पडण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही बाहेर मुलांना काढता त्यावेळी ही दक्षता देखील घ्यायची आहे. मुलांचं बॉडीचं टेम्परेचर आहे हे अगोदर तुम्हाला नॉर्मल करायचं आहे, रेग्युलेट करायचं आहे आणि त्यानंतर मुलांना बाहेर घेऊन जायचं आहे. सो या पद्धतीने जर तुम्ही एसी, फॅन, कूलर लावत असाल किंवा घरामध्ये तापमान थंड ठेवत असाल तर त्यामुळे बाळाला सर्दी, कफ, खोकला हा होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाचे कपडे. बदलत्या ऋतुमानानुसार बाळांच्या कपड्यामध्ये देखील बदल करणं खूप गरजेचं आहे. जसं हिवाळ्यामध्ये आपण मुलांना गरम कपडे घालतो, सॉक्स घालतो किंवा स्वेटर घालतो, त्या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये देखील मुलांचे जे कपडे आहेत हे एकतर सुती असावेत, कॉटनचे असावेत, कमी रंगाचे असावेत, शक्य तेवढे पांढरे कपडे मुलांना घाला की जेणेकरून ह्या वाढत्या तापमानाचा किंवा उष्णतेचा मुलांना त्रास होणार नाही. त्याचबरोबर जे काही घामाचं प्रमाण आहे किंवा घाम आहे हा देखील शोषून घेतला जाईल आणि त्यामुळे त्वचेसंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत जसं की मुलांना घामोळे येणं असेल, हीट रॅश उठणं असेल किंवा हे जे काही घाम आहे हा जर खूप जास्त वेळ त्वचेवरती साठून राहिला त्यावरती परत धुळीकण आहे किंवा धूळ आहे ही साठून राहते आणि मग चट्टे उठणं, नायटे उठणं किंवा त्वचेसंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत ह्या जास्त उद्भवतात. सो हे होऊ नये किंवा बाळाच्या बॉडीचं टेम्परेचर हे रेग्युलेट राहावं, नियंत्रित राहावं यासाठी मुलांचे जे कपडे आहेत हे देखील व्यवस्थित असावेत, कॉटनचे असावेत, सुती कपडे असावेत. सो या पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली तर मुलांना उन्हाळ्याचा
त्रास होणार नाही, वाढत्या तापमानाचा देखील त्रास होणार नाही. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे जर बाळ अशा लोकांच्या संपर्कामध्ये आलं किंवा सहवासामध्ये आलं की ज्यांना ऑलरेडी सर्दी कफ खोकला झालेला आहे किंवा एखादं व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, सो अशा वेळी बाळाला देखील सर्दी कफ खोकला हे होऊ शकते. जसं मी याआधी सांगितलं की सर्दी कफ खोकला हे संसर्गजन्य रोग आहे, एकमेकांच्या संपर्कामध्ये आल्यानंतर तो एकमेकांना हा होणार. सो मेक शुअर की जर घरामध्ये कुणाला सर्दी कफ खोकला होण्याचे चान्सेस दिसत असतील किंवा लक्षणं दिसत असतील किंवा ऑलरेडी झाला असेल, सो त्या व्यक्तीपासून लहान मुलांना किंवा बाळाला थोडंसं दूर ठेवा की जेणेकरून बाळाला सर्दी कफ खोकला हा होणार नाही. सो या काही गोष्टी होत्या, या काही छोट्या छोट्या टिप्स होत्या की ज्या तुम्ही स्पेशली या उन्हाळ्यामध्ये जर फॉलो केल्या तर लहान मुलांना सर्दी कफ खोकला होऊन मुलं आजारी पडण्याचं प्रमाण हे खूप कमी होईल आणि मुलं आजारी पडणार देखील नाहीत. सो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. सी यू सून विथ न्यू टॉपिक.